सोलापूर जिल्हा महसूल कोतवाल कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात आले आहे. मागील अनेक वर्षापासून शासन दरबारी पाठपुरावा करून देखील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा, सोलापूर जिल्ह्यातील 10 वर्षापासून प्रलंबित असलेल्या पदोन्नतीच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या या व इतर मागण्यांकरिता सोलापूर जिल्हा महसूल कोतवाल कर्मचारी संघटनेच्या वतीने साखळी उपोषणाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष कृष्णा शिंदे यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातून 536 कोतवाल या ठिकाणी आज या आंदोलनासाठी उपस्थित राहिले आहेत. जेणेकरून मला एकच शासनाला सांगायचं आहे की आज हे आमचा जो आंदोलन चालू आहे की आम्हाला चतुर्थश्रेणीचा दर्जा द्यावा, देण्यात यावा या अनुषंगाने आम्ही जे ठिकाणी आंदोलन झालेलं आहे. तरी शासनापर्यंत ही आमची दखल शासनाने दखल घ्यावी, अन्यथा त्याच्यापेक्षा उग्र व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील कोतवाल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या साखळी उपोषणात आपला सहभाग नोंदविला होता. चलो पंढरपूर, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर. शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची भव्य महासभा सोमवार दिनांक 24 डिसेंबर 2018 रोजी दुपारी ठीक 1 वाजता स्थळ चंद्रभागा मैदान मार्केट यार्डा समोर KBP कॉलेज रोड पंढरपूर. निमंत्रक माननीय आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, शिवसेना उपनेते तथा सोलापूर जिल्हा आणि धाराशिव संपर्क प्रमुख शिवसेना.